बाळा, क्षणभर थांब, डोळे मीट आणि मन शांत कर, कारण आज मी तुझ्याशी बोलणार आहे. तू खूप काही सहन केलं आहेस. लोकांनी नकळत दुखावलं, परिस्थितीने वारंवार तुझी परीक्षा घेतली आणि कधीकधी तर स्वतःवरचाच विश्वास डळमळीत झाला. पण बाळा, लक्षात ठेव, तू एकटा कधीच नव्हतास. जेव्हा तुला वाटलं की सगळे सोडून गेले, तेव्हा मी तुझ्या श्वासात होतो. जेव्हा अश्रू कुणालाही दिसले नाहीत, तेव्हा ते माझ्या चरणी पोहोचले. आयुष्य म्हणजे सरळ रस्ता नसतो. इथं वळणं आहेत, चढउतार आहेत आणि कधीकधी पूर्ण अंधारही आहे. पण अंधार आहे म्हणजे प्रकाश नाही असं नाही. प्रकाश तयार होतो, तो वाट पाहणाऱ्यांसाठी, विश्वास ठेवणाऱ्यांसाठी. बाळा, मी तुला कधीही तुझ्या ताकदीपेक्षा मोठं दुःख दिलं नाही. जे आलं ते तुला मोडण्यासाठी नाही, तर तुला घडवण्यासाठी आलं. तू ज्या रात्री झोपला नाहीस, त्या रात्री मी जागा होतो. तू ज्या प्रार्थना ओठांवर न आणता मनात केल्यास, त्या सगळ्या मी ऐकल्या आहेत. लोक तुला काय म्हणतात याकडे लक्ष देऊ नकोस, कारण लोक फक्त तुझं बाह्यरूप पाहतात. पण मला तुझं अंतःकरण दिसतं. तू कुणाचं वाईट केलं नाहीस, तू प्रामाणिक राहिलास, तू कष्टांना घाबरला नाहीस. हे सगळं माझ्या नजरेत आहे. थोडा संयम ठेव. वेळ बदलते आणि वेळ बदलली की चित्रही बदलतं. आज जे तुझ्यावर हसतात, उद्या त्यांनाच तुझ्या शांततेचं आश्चर्य वाटेल. आज जे तुला कमी लेखतात, उद्या त्यांनाच तुझ्या स्थैर्याचं उत्तर मिळेल. बाळा, मी तुला सांगतो, तू हरलेला नाहीस. तू थकलेला असशील, पण हरलेला नाहीस. थकणं माणसाचं लक्षण आहे, पण उठून उभा राहणं हे विश्वासाचं लक्षण आहे. दररोज सकाळी डोळे उघडताना एकच गोष्ट लक्षात ठेव, आजचा दिवस नवा आहे. काल जे झालं त्याचं ओझं आज वाहू नकोस. मी तुला आजसाठी शक्ती दिली आहे. उद्याची काळजी माझ्यावर सोड. जे तुला मिळालं नाही त्यासाठी रडू नकोस. कदाचित ते तुला नको होतं, किंवा त्याऐवजी काहीतरी चांगलं तुझी वाट पाहत आहे. मी उशीर करतो पण अन्याय करत नाही. मी परीक्षा घेतो पण सोडून देत नाही. जेव्हा तुला वाटेल की आता काहीच उरलं नाही, तेव्हा समज माझं काम आत्ता सुरू होणार आहे. फक्त एक गोष्ट कर, मन स्वच्छ ठेव. कोणाबद्दल द्वेष नको, मत्सर नको आणि निराशाही नको. शांत राहा, प्रामाणिक राहा आणि माझ्यावर पूर्ण विश्वास ठेवा. मी तुझ्या पाठीशी आहे. तू बोललास तरी, न बोललास तरी. आज नाही तर उद्या, पण तुझं चांगलं नक्की होईल, हे माझं वचन आहे. बाळा, डोळे उघड आणि पुन्हा चालायला सुरुवात कर. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.